गुड मॉर्निंग एव्हरीवन. आज आपण चाललेलो आहोत अशा अनोळखी जागेवर. मी या जागेवर कधी आलो नाही. या जागेला वॉच टॉवर असं म्हणतात. दिस प्लेस इज व्हेरी ब्युटिफुल. ते दोघं जे चाललेत त्यांनी मला इकडे आणलं आणि मला असं कळलं आहे की हा स्पॉट बेसिकली वरती चढायला साधारणपणे 20 मिनटं लागतात आणि वरती वॉच टॉवर आहे. तिकडनं तुम्हाला कंप्लीट बदलापूरचा व्ह्यू मिळतो. चला मग बघूया आपण. कडक चालय, कडक कडक. राजेश, स्पॉट किती लांब आहे? हां नाही हां, साधारण बदलापूरपासून किती लांब आहे? This is beautiful, यार. अजून काय? आणि बदलापूरमध्ये आल्यावर या माणसाला नक्की भेटा. राजेश, तुमचं आडनाव सांगाल, तुमची ओळख सांगाल? राजेश अशोक लाड असं या व्यक्तीचं नाव आहे आणि हा व्यक्ती बदलापूरमध्ये तुम्हाला जाधव कॉलनीत भेटेल आणि फार मोठा एक्सप्लोरर आहे. बदलापूरमध्ये असून आम्हाला ही जागा माहीत नाही. अरे लाज वाटते आम्हाला. सकाळी सकाळी या माणसाने चपलेंवर चढायला लावलंय मला. त्या माणसामुळे आम्ही सायकल चढून 4 व्हीलरने आलो. प्लॅन होता सायकलने यायचा. मी आणले 4 व्हीलर. हे आले सायकलिंगच्या कॉस्ट्यूममध्ये. का थोडासा असा वेळ आहे चढायला लागणार आहे तर आय वुड हॅव अंडरस्टूड. पण आता तू म्हणजे माझी ही जागा बदलापूरच्या नदीपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि मला लागलेला आहे दम. आणि हा नालक तिकडे उभारून हसतोय. सागाचं झाड. व्हेरी रिफ्रेशिंगच आहे आणि दम लागलाय. खूप छान दम लागलेला आहे. अजून एक इन्स्ट्रक्शन, इकडे येत असाल तर प्लीज वेअर शूज. कारण की राजेशने ही गोष्ट मला सांगितली नाही आणि त्यामुळे मी चपलांवरती चढतोय. राजेश हे पकड. हे एवढंसं मला जड झालंय. आपण आलेलो आहोत
द वॉच टॉवर. अजून पुढे आहे. घ्या घ्या, अजून पुढे आहे, घ्या. अजून वॉच टॉवर पुढे आहे. आता बघा. अब देखिए जनाब. ते सोनवली ना आपण इथून गेलो ते. हा. सो आपण तिकडनं आलो आहे आणि हा फर्स्ट स्पॉट. तिकडनं हा पूर्ण व्ह्यू दिसतो. हे आवाज घुमतोय रे इकडे. आवाज घुमतोय, आवाज. हॅलो. अमेझिंग अमेझिंग. सो जसं मी लास्ट व्लॉगमध्ये सांगितलं की this time there will be a surprise. This is the one. Please like, share and subscribe. आपण चाललो आहोत मेन वॉच टॉवरच्या स्पॉटला वरती. आता साधारणपणे असं मला वाटतं का 5 मिनटावर आहे. राजेश बघू काय म्हणतोय. राजेश किती वेळ अजून. आलं आलं थोडंसं. म्हणजे तू युजली आपण गावात जातो ना, अशी लोक म्हणतात आपण रस्ते विसरलं का. हो, हा पंप किती रे. या पुढच्या हाताला आहे. असे 10 हात गेले तरी काय पंप लागत नाही आपल्याला. Wow, look at this. हो, मला वाटतं बनवलेलं आहे ते. थर्ड स्पॉटला आपण चाललो आहे. लेट्स गो. दिस इज अ वॉच टॉवर. हा वॉच टॉवर आहे. हे राजेश वरती जाऊ शकतो ना. तिकडे जाऊया. आपल्याला वरती जायला मिळणार आहे वॉच टॉवरवर. आणि तिकडनं जो काही व्ह्यू मिळेल प्लीज एन्जॉय. आवाज आहे का. आवाज. हा आवाज आपल्या कानाला रोज पडत नाही आणि जेव्हा कधी पडतो तेव्हा खूप शांत वाटतं. आणि ती फिलिंग आहे ना, ती खूप वेगळी आहे. This is the spot. ज्यांना कोणालाही या स्पॉटवर यायचं असेल प्लीज मला कमेंटमध्ये कळवा. मी तुम्हाला लोकेशन शेअर करीन. आणि आपण लास्ट स्पॉटला पोचलेलो आहोत.
हा आहे वॉच टॉवरचा लास्ट फेस. आता इकडनं आपण जाणार आहोत वरती. राजेश तू पहिले जातो वरती? हां येतो वरती मी जाऊ. कॅम्प चढून कॅम्प पकडून कसं काय जाऊ वरती? अरे बिंदास जा रे. यू शुअर? चप्पल काढूनच जातो. चप्पल काढून तर आता मी माझी पदात्राणे काढलेली आहेत. वरती जायचा प्रयत्न करूया. हल्लू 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 जाऊ का? यस. ऊपर जाने का और एक्सपीरियंस है क्या तेरे को अलग? सो आपण आलेलो आहोत पहिल्या स्पॉटला आणि दिस लुक्स अमेझिंग गाईज. लुक ॲट दिस. हा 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 एवढ्या उंचीवर आहोत आम्ही आत्ता सध्या. आणि हा पहिला स्पॉट आहे. इकडनं आपण अजून वरती जाणार आहोत. देखिए जनाब, देखिए. इकडे चाललो आहे आपण आता. तर आता मी पुन्हा कॅमेरा आतमध्ये टाकतो कारण की दिस इज व्हेरी रिस्की. इकडे बघ. आपण वरती आलेलो आहोत आणि मी अक्षरशः बसलोय कारण की हा व्ह्यू आहे आणि आपण एवढ्या हाईटला आहोत. ही हाईट एवढी आहे साधारण. राजेश ये लवकर. आता मी उभा राहतो. पाठीमागे स्काय बघा. तेच ना. फॉग आहे फॉग. मस्तच वाटत ना. लेअर आहे पूर्ण असा राऊंड लेअर आहे बघ पूर्ण तो. सो इथे आल्यानंतर ज्यांनी ट्रेकिंग केले त्यांनीच वरती यावं कारण की हे रिस्की आहे. ॲटलिस्ट माझ्यासाठी तरी. बट दिस इज अमेझिंग. ये राजेश वरती ये रे. आहे जागा आपल्या तिघांना येऊ शकतो आपण. उतरताना फक्त मला खांद्यावर वगैरे घे. हाजी मलंग तर डोंगर तिकडचे ते. कुठलं आहे? तिकडचे ते. म्हणजे मागच्याला आम्ही गेलो तर आम्हाला क्लिअरिटी झाली की हे डोंगर. तो जो व्ह्यू आहे ते आहे हाजी मलंग. आणि हे काय हा आपल्या इकडनं दिसतो ना. आपण तिकडनं आलो त्या रोडनी आलो ना. आम्ही त्या रोडनी आलोय. आणि ते हाजी मलंग आहे. आणि मला वाटतं माथेरन ती बॅक साईड आहे ना. हो तिकडची ती मागची बाजू ती माथेरनची आहे. मस्त वाटत तिकडचा पण रोड. क्लास आहे तो. आणि हे आमचं कम्प्लीट बदलापूर. आणि हे आमचं आहे कम्प्लीट बदलापूर. जेवढी हद्द दिसते तेवढंच बदलापूर आहे. त्याच्या पुढे बदलापूर संपतंय. आम्ही ढाकला पण जायचो ना रे ट्रेकला. तिकडे केवढ्या लांब लांब लोक म्हणजे अगदी जंगलाच्या कोपऱ्यामध्ये 4 झोपड्या 3 झोपड्या असं असायचं. तो ह्याच्यापेक्षा वरती आहे का तो टॉवर? का असं वाटतंय? तो वरतीच आहे मला वाटतं कारण की तो ना ह्याच्यावर आहे. तो उंचावर आहे तो. पण तिकडे काय सीन आहे तो तिकडे गेलो ना की ह्या साईडचं दिसत नाही क्लिअर. हा बरोबर. हा लास्ट स्पॉट आहे त्याच्यामुळे ते उंचावर असल्यामुळे इकडे डोंगर सारखं येतं ना मध्ये. करेक्ट. इकडे यायला मजा येते. बघा घ्या. अजून पण लोकांचे शूज बघा. आणि हे बघा एवढ्या वरती असा चढलोय. चला तर मग आता इस व्यू से हम लेते हैं अलविदा. until we meet next time. So tata, bye bye, see you. राजेश से बाय बाय. नेक्स्ट ट्रिपला भेटूया राजेश बरोबर कारण की राजेशलाच अशा काही गोष्टी माहिती आहेत. डॅम पण आहे ना तो. जाऊया ना. आता आपण तिकडनं खाली उतरलेलो आहोत आणि आता आपण रिटर्न जर्नी करतोय. आय होप तुम्हाला आवडलं असेल. ही जागा ॲक्च्युली मला माहीत नव्हती. काल लिटरली मला राजेशनी सरप्राईज केलं आहे. राजेश म्हणाला की आपण या जागेवर जाऊया आणि खूप चांगला स्पॉट आहे बिकॉज तो सायकलिंग करतो
आणि सायकलिंग करत असल्यामुळे त्याला असे भरपूर स्पॉट माहिती आहेत जे आम्हाला कोणाला माहीत नाही आहे. तर नेक्स्ट टाईम आय विल अगेन त्याच्याबरोबर जाईन आणि असे काही स्पॉट आहेत जे बदलापूरमध्ये लोकांना माहीत नाही ते स्पॉट आपण एक्सप्लोर करू. So thank you very much for watching. I hope you guys have enjoyed and please keep on supporting guys to Gaurav Shrungarpure vlogs. आणि हा फायनल व्ह्यू. I am saying bye to this. Bye आणि see you bye until we meet next time to our next vlog. तो ह्याच्या पेक्षाहून चांगला होईल आणि कीप ऑन सपोर्टिंग. थँक्यू व्हेरी मच. खूप दमलेलो आहे. आता आपण खाली उतरतो आहे. मी माझी 4 व्हीलर खाली पार्क केली आहे. चला मग भेटूया नेक्स्ट टाईम. चलो सी यू. बाय.